आज मी खुसखुशीत मटरी बनवणार आहे। त्यासाठी इथे मसाला बनवणार आहे। 1 टेबलस्पून मी काळी मिरी, 1 टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून जिरे आणि 1 टेबलस्पून मी कसुरी मेथी घेतलेली आहे। मी खलबत्ता घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे मसाले मी जाडसर कुटून घेणार आहे। अर्धा टीस्पून काळं मीठ टाकत आहे। जाडसर कुटून घेणार आहे। मटरीसाठी मी हा मसाला जाडसर कुटून घेतलेला आहे। मटरी बनवण्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेणार आहे। इथे 1 कप घेतला आहे। दुसरा कप ते अर्धा टीस्पून मी मीठ टाकत आहे। हे मी मिक्स करून घेत आहे। मध्ये खोलगट भाग करून घ्यायचा आहे। मटरी बनवण्यासाठी ज्या वाटीने मी मैदा घेतला आहे त्याच वाटीने मी अर्धा कप मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी पाव वाटी जाडसर मी ताक घेतलेलं आहे आणि हे ताक आंबट नसावं। आता ह्या तेलामध्ये मी हे ताक टाकत आहे। पूर्ण वाटी भरलेली नाही, पाव वाटी ताक आणि अर्धी वाटी तेल असं मी प्रमाण घेतलेलं आहे। मैद्याच्या मिश्रणामध्ये हे जे मी तेल आणि दही घेतलेलं आहे ते मी टाकत आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आता या पिठाला पाण्याची गरज लागत नाही, तेवढ्या ह्याच्यामध्ये हा मैदा बसला जातो आणि पीठ मळलं जातं आणि ह्याला पण जसं बालुशाहीला आपण पीठ मळतो तसंच ह्याला हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे। मी पाणी जराही टाकलेलं नाही आहे। दही आणि तेल एवढ्या ह्याच्यामध्येच हे पीठ मळलं गेलं आहे। पीठ मळून झालेलं आहे। मी आता हे झाकून ठेवत आहे आणि 10 मिनिटांनी मी हे परत थोडंसं मळणार आहे। 10 मिनिटे होऊन गेले आहे। पीठ मी आता एकदा परत थोडंसं मळून घेत आहे। पीठ मळताना हलक्या हाताने मळायचं आहे, खूप जास्त जोर द्यायचा नाही। आता मी याचे 2 गोळे करून घेत आहे। आता हे गोळे मी लाटून घेणार आहे। ती मी लाटून घेतली आहे। त्याच्यामध्ये हा जो आपण कुटून घेतलेला मसाला आहे तो मी याच्यावर पसरून घेत आहे। असा सगळीकडून पसरून घ्यायचा आहे। आता याचा मी घट्ट असा रोल करून घेणार आहे। हा जरा एकसारखा करायचा आहे कारण मध्ये जाड झालेला आहे। शेवटचा हा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे। हे दोन्ही भाग एकत्र करायचे आहेत आणि याची एक अशा प्रकारे तुम्ही मटरी करू शकता। आता या रोलचे मी छोट्या छोट्या आकाराचे असे तुकडे करून घेत आहे। सर्व मी पीस करून घेतलेले आहेत। त्यातला एक पीस घेऊन हलक्या हाताने जाडसर लाटून घ्यायचा आहे। हे बघा अशा प्रकारे लाटून घेणार आहे। अशा प्रकारे मी सर्व पिठाच्या मी अशा पुऱ्या करून घेणार आहे। अशा प्रकारे सर्व मी मटरी लाटून घेतलेले आहे। मटरी तळण्यासाठी इथे मी तेल तापत ठेवलं आहे। याच्यात मी थोडासा पिठाचा तुकडा मी टाकून बघत आहे। जर पटकन वर आला तर समजायचं तेल आपलं चांगलं बरोबर तापलेलं आहे। आता याच्यामध्ये मी ह्या मटरी तळून घेत आहे। एका वेळेस जास्त टाकायच्या नाहीये। मटरी तळताना मीडियम गॅसवरच तळून घ्यायची आहे। जास्त फास्ट गॅस करायचा नाहीये आणि एकदम स्लोही करायचा नाही। जर स्लो गॅसवर जर तुम्ही तळल्या तर ह्याचा सगळा पूर्ण विरघळल्या जातील आणि या मटरीमध्ये मी जो मसाला टाकलेला आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता। तुम्हाला जर जास्त फ्लेवर आवडत असेल तुम्ही जास्त प्रमाणात पण टाकू शकता आणि ह्या मटरी करायला पण सोप्या आहेत आणि एकदम खुसखुशीत राहतात आणि याच्यामध्ये ते दही घेतलेलं आहे ते दही आंबट जास्त नसावं आणि ह्या मटरी बाहेर 15 ते 20 दिवस आरामात टिकतात। तुम्ही ह्या मटरी चहा बरोबर किंवा बाहेर प्रवासाला पण जाताना ह्या घेऊन जाऊ शकता। 15 ते 20 दिवस बाहेर आरामात टिकू शकतात आणि खायला पण टेस्टी लागतात आणि एकदम खुसखुशीत होतात। महत्त्वाच्या टीप अशा आहेत
की याच्यामध्ये जे दही तुम्ही घेणार ते जास्त आंबट नसावं, थोडं गोडसरच दही घ्यावं. आणि जर तुम्हाला दही आंबट असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून जाडसर ताक करून घ्या आणि मगच तुम्ही त्याच्यामध्ये टाका पिठामध्ये. आता ह्या तळून झालेल्या आहेत, मी काढून घेत आहे. थोड्याशा ब्राऊन रंगावर आल्या की ह्या काढून घ्यायच्या आहेत. काढताना तेल निथळून घ्यायचं आहे. बघा किती क्रिस्पी झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व मटरी मी तळून घेत आहे. मी ओव्हन प्रीहीट करण्यासाठी 5 मिनिटं ठेवला आहे. आणि 10 मिनिटं मी बेक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये ही जी मटरी आहे ती मी बेक करून घेणार आहे. 10 मिनिटे झालेले आहेत. मटरी ब्राऊन झालेले आहे. आता ह्या मटरी आहेत त्या एका बाजूने ब्राऊन झालेले आहेत. आता ह्या पलटी करून घ्यायच्या आहेत. आता मी परत ह्याला 5 मिनिटं बेक करणार आहे दुसऱ्या बाजूने पण. 5 मिनिटे होऊन गेलेले आहेत आणि बघा ब्राऊन होत आलेले आहेत दोन्ही बाजूने. मी आता ओव्हन बंद करत आहे. पूर्ण ब्राऊन झालेले आहेत. या मटरी मी बेक केलेल्या आहेत आणि तुम्हाला मी याच्यातली एक तोडून पण दाखवते. बघा लगेच चुरा होतोय. एकदम खुसखुशीत मटरी झालेल्या आहेत. मी सर्व मटरी तळून घेतलेल्या आहेत आणि एवढ्या खुसखुशीत झालेल्या आहेत की तुम्हाला मी ही एक तोडून दाखवत आहे. हे बघा पटकन त्याचा चुरा होतोय. याच्यातल्या मी थोड्याशा बेक पण केलेल्या आहेत. जर तुम्हाला ऑइली आवडत नसेल तर तुम्ही ह्या बेकसुद्धा करू शकता. या प्लेटमध्ये ज्या मटरी ठेवलेल्या आहेत त्या मी थोड्या बेक केलेल्या आहेत आणि ह्या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे मटरी करू शकता.